जय शिवराय भावांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे कडक असा व्हिडिओ एडिटिंग. भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसतच असेल. त्याचबरोबर भावांनो, ह्या ज्या व्हिडिओचं मटेरियल आहे ते व्हिडिओचं मटेरियल मी आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे. तेथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. आणि भावांनो, मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठे भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे, तेव्हाच तुम्हाला पासवर्ड भेटणार आहे. आणि पासवर्ड 2 प्रकारात भेटणार आहे. तो 2 प्रकार तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि मगच पासवर्ड तुम्हाला आपले जे मटेरियल आहे ते अनझिप करून देईल. त्याचबरोबर भावांनो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे. म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आणि भावांनो, तुम्ही जर आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम आयडीला देखील फॉलो करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर दिसत असेल. मी इंस्टाग्रामला तुम्हाला नक्की रिप्लाय करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एखाद्या खेळाडूचा तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. त्याचबरोबर भावांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 प्रकारचा पासवर्ड भेटणार आहे. तो पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियल अनझिप करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावर तुम्हाला या 2 गोष्टी भेटणार आहेत. एक म्हणजे आपला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड, आणि दुसरी म्हणजे तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे. चला तर मग आपण आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओचा एकदा डेमो बघून घेऊया. डेमो एकदम कडक झालेला आहे. आज हवा में जोश आहे, क्योंकि बड़े दिनों के बाद भाई का बर्थडे आहे. अशात भावाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्र परिवार. तर भावांनो, मी तुम्हाला इथे एक बिटमार्क प्रोजेक्ट आहे, ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे. ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक, त्याचबरोबर तुम्हाला इथे काही PNG आणि एक इमेज ॲड करून दिलेला आहे. तर ते तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला इथे प्लस आयकन दिसत आहे, त्या प्लस आयकनवर टच करायचं आहे. तर इथे मी जे आहे ते मी प्लस आयकनवर टच करून घेणार आहे. त्याआधी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे जे आहेत इथे मी ह्या जे इमेजेस आणि एक PNG आहे त्या PNG ॲड करून दिलेल्या आहेत. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकन दिसत आहे, त्या प्लस आयकनवर टच करायचं आहे. तर इथे मी जे आहे ते प्लस आयकनवर टच करून घेते. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आणि व्ह्यूअलवर जायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्याला इथून जे आपले मॉडेलचे इमेजेस आहेत ते इमेजेस ॲड करायचे आहेत. तर इथे मी आपले जे मॉडेल्स आहे ते मॉडेलचे इमेजेस ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही जे तुम्ही तुमच्या मॉडेलचे किंवा कोणाचा बर्थडे आहे त्यांचे इमेजेस ॲड करून घेऊ शकता. तर इथे मी ते ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि फिल स्क्रीन करायचं आहे. आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनच्या ऑप्शनवर जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि याची थोडी साईज आहे ती साईज वाढवून घ्यायची आहे, म्हणजे साईडच्या ज्या व्हाईट बॉर्डर होते ती व्हाईट बॉर्डर दिसणार नाही. आणि परत आपल्याला व्यवस्थितरित्या सेट करायचं आणि पुढच्या बिटमार्कपर्यंत न्यायचं आहे. त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर भावना, आपल्याला हे जे इमेजेस आहेत ते इमेजेस आपल्याला 7.24 सेकंदापर्यंत ॲड करायचे आहेत. तर तिथून आपल्या पुढे जे आपले जे पेंज आहेत ते पेंज ॲड होणार आहेत. तर इथे मी दुसरा इमेज आहे तो दुसरा इमेज ॲड करून घेतो आहे. तर इथे मी 2च इमेजेस ॲड करून घेणार आहे. त्याच्या पुढचे सर्व इमेजेस तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला इथे ॲड करून दाखवत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, तर स्टार्टिंगला यायचं आणि प्लस आयकनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यूअलवर यायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक शॅडो PNG दिलेली आहे, ती शॅडो PNG इथे ॲड करायची आहे. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला खाली खेचून घ्यायचं आहे. तर मी त्याला खाली खेचून घेतलेलं आहे. खाली खेचून घेतल्यानंतर परत आपल्याला 7.24 सेकंदापाशी यायचं आहे. तर इथे मी 7.24 सेकंदापाशी येते. तिथं आल्यानंतर टायमरच्या साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून आपली जी शॅडो PNG आहे ती शॅडो PNG घेऊन यायची आहे तिथपर्यंत घेऊन गेल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे. प्लस आयकनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे आणि व्ह्यूअलवर यायचं आहे. व्ह्यूअलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये ही जी टेक्स्ट PNG दिलेली आहे ही टेक्स्ट PNG तुम्हाला इथे ॲड करायची आहे. ॲड करून घेतल्यानंतर यालासुद्धा आपल्याला 7.24 सेकंद आहे तिथंपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी तिथंपर्यंत घेऊन आलेलो आहे. तिथंपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं तर स्टार्टिंगला यायचं आहे.
स्टार्टिंगला आल्यानंतर परत आपल्याला इथून जे हे जे इमेजेस ॲड केले होते ते इमेजेसना इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर मी एक तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे, तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला 1 नंबरचा जो इमेज दिसत आहे त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे। तर कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचा आहे। त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला 1 नंबरचे इमेज आहे त्याच्यावर जाऊन इफेक्ट करा। भावांना आपला जो मागचा व्हिडिओ होता, मागच्या व्हिडिओमध्ये हर्षराज शिंदे यांनी बरोबर उत्तर दिलेले आहे, तर तुमचं खूप खूप मनापासून आभार। भावांनो, तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं, त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे। तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम ID देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल आणि इंस्टाग्रामला मेन्शन होण्याचा चान्स भेटेल। त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे। तर भावांनो, तुम्ही बघू शकता इथे मी इफेक्ट आहे तो इफेक्ट पेस्ट केलेला आहे। त्यानंतर 2 नंबरच्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे। तर हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट आपल्याला 7.24 सेकंदापर्यंत आहे, तो इथे इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे। तुम्हाला सर्व इमेजेसना हे जे 7.24 सेकंदापर्यंत इमेजेस आहेत त्या सर्व इमेजेसना इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यानंतर आपल्याला जे आहे आपल्याला इथून पुढे यायचं आहे। तर पुढे आल्यानंतर परत आपल्याला इथून जे आहे 15 भावांना आपल्याला इथून जे 17.10 सेकंदापाशी यायचं आहे। 17.10 सेकंदापाशी आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे। तर इथे मी इथे प्लस आयकॉनवर येणार आहे। तर प्लस आयकॉनवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सर्व आपल्याला इमेजेस ॲड करायचे आहेत। त्यासाठी आपल्याला प्लस आयकॉनवर यायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे, वॉलवर यायचं आहे। वॉलवर आल्यानंतर तुमच्या मॉडेलचे जे इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत। तर मी जे ते 2च इमेजेस ॲड करून दाखवणार आहे। तर इमेज ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि इथून याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि मोबाईल ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि याची जी साईज आहे ती साईज वाढवून घ्यायची आहे, म्हणजे साईडचे जे ब्लॅक बॅकग्राऊंड किंवा कडा जे असतात ते कडा आपल्याला दिसणार नाहीत। त्यानंतर परत आपल्याला दुसरा जो बेटमार्क आहे तिथंपर्यंत घेऊन जायचं आहे। तर इथंपर्यंत घेऊन आलेलं आहे। इथंपर्यंत घेऊन आल्यानंतर इथून पुढं आपला इमेजेस आहेत ते सर्व इमेजेस ॲड करायचे आहेत। तर इथे मी 2च इमेजेस ते करून लावणार आहे। त्यानंतर तुम्हाला सर्व इमेजेस तुम्हाला इथून ॲड करायचे आहेत। तर इथे मी दुसरा जो इमेज आहे तो इमेज इथे ॲड करून घेतो आहे। ॲड करून घेतल्यानंतर याला परत ते पुढच्या बेटमार्कपर्यंत न्यायचं आणि 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्व इमेजेस ॲड करायचे आहेत। त्यानंतर जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे। तिथं आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे। तर इथे प्लस आयकॉनवर ते इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, वॉलवर जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी शॅडो पेंज आहे ही शॅडो पेंज परत एकदा ॲड करायची आहे। ॲड करून घेतल्यानंतर मोबाईल ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे, 1 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि आपल्याला याला खाली खेचून घ्यायचं आहे। खाली खेचून घेतल्यानंतर यालासुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन गेलेलो आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन गेल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, वॉलवर जायचं आहे, आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी टेक्स्ट पेंज आहे ही टेक्स्ट पेंज इथे ॲड करायची आहे। ॲड करून घेतल्यानंतर यालासुद्धा आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथून जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं, प्लस आयकॉनवर जायचं, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आणि वॉलवर जायचं आहे आणि हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करायचा आहे। हा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतलेलं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला ब्लेंडिंगवर जायचं, लाईटनवर जायचं आणि स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे। स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला 70 ठेवायची आहे। 70 ठेवून घेतल्यानंतर जिथंपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथंपर्यंत त्याला ठेवायचा आणि बाकीचा जो पार्ट आहे तो पार्ट आपल्याला कट करून टाकायचा आहे। कट करून टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ आपल्या शॅडो पेंज आणि टेक्स्ट पेंजच्या वरच्या साईडला, तर त्याला खालच्या साईडला घेऊन येण्यासाठी त्या व्हिडिओवर लॉंग प्रेस करायचा आणि त्याला खाली खेचून घ्यायचा आहे। खाली खेचून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो शॅडो पेंजच्या खालच्या साईडला आलेला आहे। त्यानंतर परत आपल्याला इथून जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे। तिथं आल्यानंतर हे जे इमेजेस आहेत त्या इमेजला आपल्याला हा जो मोठा स्टार्टिंगचा इमेज आहे त्या इमेजला इफेक्ट देण्यासाठी आपण जो स्टार्टिंगला इमेज ॲड केला होता त्या इमेजच्या लेअरवर यायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे। कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, इथून जे बॅक यायचं नाही, तर सॉरी भावने इथे मी चुकून बॅक आलो होतो। तर आपण जो इमेज ॲड केला होता मोठा 17.10 सेकंदापाशी जो आपण मोठा इमेज ॲड केला होता त्या इमेजवर यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे। तर इथे मी पेस्ट इफेक्ट करून घेतलं आहे। तुम्ही बघू शकता हा जो इमेज आहे इमेजला इफेक्ट इथे ॲड झालेला आहे।
त्यानंतर 2 नंबरचा जो इमेज आहे त्या 2 नंबरपासून जे आहे एंडपर्यंत आपल्याला इफेक्ट आहे ते इफेक्ट दुसरा इफेक्ट आहे. तर आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटवर आल्यानंतर 2 नंबरचा इमेज आहे त्याच्यावर यायचं आहे, इफेक्टवर यायचं आहे, 3 डॉटवर यायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी पेस्ट करून घेतल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. त्याच्यावर आल्यानंतर आपण जो दुसरा इमेज ॲड केला होता हा जो इमेज आहे इमेजच्या लेअरवर जायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर हा इथून जे आहे सर्व इमेजेसना हाच इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे तर इथून आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. तर इथून जे आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर सॉरी भाऊन आपल्याला डायरेक्ट स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे आणि मी एक तुम्हाला हा जो पार्टिकलचा व्हिडिओ दिला होता तो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर लाईटनवर जायचं आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचं आणि याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला कमी करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने ऑपेसिटी ठेवून घेऊ शकता, मी माझ्या हिशोबाने ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर याला आपल्याला 7.24 सेकंदापर्यंत ठेवायचं आणि त्याचा बाकीचा पार्ट आहे तो बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. कट करून टाकल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यूअलवर जायचं आहे आणि तुम्हाला ही जी बॉर्डर पेंज आहे ही बॉर्डर पेंज ॲड करायची आहे. ही बॉर्डर पेंज ॲड करून घेतल्यानंतर याला 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर तुम्हाला इथून तुमचं यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो इथे ॲड करायचा आहे. लोगो ॲड करून घेतल्यानंतर मी ते लोगो ॲड करून घेणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानंतर शेअरच्या ऑप्शनवर टच करून आपल्याला व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करायचा आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केला आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि व्हिडिओचे सर्व मटेरियल ते डिस्क्रिप्शनमधील आपल्या वेबसाईटवर भेटून जाईल. त्याला 2 प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलाच असेल. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसला असेल, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.